नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर आज काय ललित पंचमी म्हणजे घटस्थापना आपल्याकडे सुरू आना. तर आज 5वी माळा आणि घटस्थापनेचो 5वं दिवस असा. तर त्या कार्यक्रमात आमच्या गावात दशावतारी नाटक ठेवलेला. तर दशावतारी नाटक म्हणजे काय असता, इकडची त्याची तयारी कशी करतात, नाटकात रंगतत बिंगतत कसा, या सगळा मी दाखवलेला आहे या व्हिडिओत. आता व्हिडिओ तुमका आवडलो तर पूर्ण व्हिडिओ बघून ना, व्हिडिओ जाताना एक लाईक करा आणि आमचं चॅनेल युट्यूबचो सबस्क्राईब करा. आणि आमचं चॅनेल इंस्टाग्राम आणि फेसबुक वर पण असा, आम्ही सिंधुदुर्गकर नावान. तर थंय जाऊन फॉलो आणि लाईक करा म्हणजे तुमका इतरही बारीक सारीक अपडेट मिळत राहतले. चला आता जास्त बोलणं नाही, मी व्हिडिओ सुरू करूया. जाऊया आमच्या देवखोलीत, चला. तो ह्यो बघा, ह्यो आमचो घट असा. आज रुजवान घालून 5 दिवस झाले. तर रुजवान बघा जरासा वरती इला. आता 9व्या दिवसाक पूर्ण येतला वरती चांगला. आता जर पहिलं तुमका घट बसवण्याचा व्हिडिओ बघूचो असलो ना, आम्ही घटबीट कसे बसवलं, रुजवान कसा घातलं, तर त्या व्हिडिओची लिंक मी देतोय डिस्क्रिप्शन मध्ये. तर तो व्हिडिओ पण जाऊन नक्की पूर्ण बघा. हे बघा नाटका लिहिलेत आता. होय, तर आता त्यांका रंगासाठी देवळात जागा दिलेली आहे. दाखवतोय आता तुमका खय रंगतले ते देवळात दाखवले. चला. आता संध्याकाळचे 7 वाजलेले असत. दरवर्षीप्रमाणे रोज संध्याकाळी घट जेव्हा बसतं तेव्हा आम्ही धूप दाखवून आरती करतो. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी कहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला पावसी लवलाई. जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न होसी नितराशा, क्लेशापासून सोडी तोडी भावपाशा. अंबे तुझ वासोणी कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकदलेशा. जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी तर आता ह्या मगाशी तुमका सांगितल्याप्रमाणे नाटकवाल्यांका रंगासाठी आम्ही देवळात जागा दिली अनेकदा. तर नाटक होण्यापूर्वी ह्याचा त्यांचं साहित्य असतं, त्यांची सगळ्या पूजा करतात ते. तर बघा हे सगळे नाटकवाले आता नाटकासाठी तयारी करतात. सगळेजण रंगतात म्हणजे थोडक्यात मेकअप करतात.
तर ह्यो आमच्या बाजारात कराळे असत ना त्यांच्याकडलो घट, तर हे घट कशा प्रकारे बसवतात तो बघा. आणि आज ह्यांच्याकडेच नाटकाचो कार्यक्रम असा, दशावतारी नाटकाचो. लवकरच तुझं लग्न होईल, संसार तुझा सुखाचा होईल, हे शब्द त्या देवीचे. आणि हे सांगू की क्षणार्धात अंतर्धान पावली. मग मला आणखी आनंद का झाला. तेव्हा मी माझ्या बाबांपर्यंत जाईन आणि माझ्या बाबांनी आणि साखरले वर्तमान सांगेल. मंदिराच्या बाहेर आले एवढ्यात वाचून त्याला तू ओळखत नसते. या राजधानीसाठी अनेक वेळा त्याने हल्ला केला, पळून गेला. या समोर आला, माझ्या सौंदर्याचं वर्णन केलं, माझ्या सौंदर्यावर तो आसक्त झाला आणि मी नाही म्हटलं एवढ्यात माझा हात आला तर तो जबरदस्तीने निर्णय एवढ्या जबरदस्तीचा हात तुझ्यावर टाकला. विश्वास आला, विश्वास आणि त्यांचा संघर्ष झाला. माझा संशय बरोबर. म्हणूनच मी त्याची नेमणूक केली होती, त्याला पाठवलं. काही उपयोग झाला नाही. काय विश्वास आला तसाच निघून गेला. बोलण्याचा अर्थ प्रतिकार केला नाही. प्रतिकार जरी केला तरी सुद्धा त्याचं बळ कमी ठरलं बाबा. आणि तो गेल्यानंतर तो निधन वाचून त्यानं माझ्या हाताला धरून पुन्हा तो पाताळ भवनात घेऊन जाणार एवढ्यात एक क्षत्रिय नवयुवक माझ्यापर्यंत आले. लग्नाचा पोचिंदा राज करता युवराज झाला. आणि दोघांच्या संघर्षात तो असुर कुठं नाहीसा झाला, मला माहिती नाही. युद्ध झालं, लाट त्यानं तुझी राखली, तो पळून गेला. पण अशा परोपकारी माणसाला त्या राजकर्त्याला बाळ इथं आणायचं नाही. बाबा मला माहित होतं तुम्ही असंच सांगणार ते. बरोबर, म्हणून ते येताना घेऊनच आले. त्याने काय सांगते का आहे तुझा. तर बघलाच का आपल्यानो असे आमच्या इकडे कार्यक्रम असतात. आता दशावतार तर तुमका दाखवलंय, आज ललित पंचमी आहे बरोबर ना. तर इतरही सणांका असे खूप सण कोकणात साजरे केले जातात. आणि दशावतार नाटक, रिक्सीन नाटक असतं एक वेगळा आमच्या इकडे. ह्यो पण नाटकाचाच प्रकार आहे.
फुगडे असतात, अजूनही इतर काही पारंपरिक कार्यक्रम चालूच असतात इकडे कोकणात सणांका वेगवेगळे. तर ते पण मी पुढे तुमका भविष्यात दाखवत राहतलं. आता व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल आमचं सबस्क्राईब करून घंटा दाबा. आता नुसतं व्हिडिओ ना बघून ठेवू नका, तर इतरांका शेअर पण करा, म्हणजे बाकीच्यांका समजताना की कोकणात काय काय असा नक्की. बरोबर. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचं चॅनेल फेसबुक आणि इंस्टाग्राम वर पण असा, तर थंय जाऊन लाईक आणि फॉलो करा, म्हणजे तुमका इतरही अपडेट बारीक सारीक मिळत राहतले. तर आजच्या व्हिडिओ इतक्या, भेटाया पुढच्या व्हिडिओ. चला तर.